तर आमच्यासोबत चमत्कारच म्हणावं असं काही घडलं. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील. आम्ही निघालोय राजगड ते तोरणा पदभ्रमंतीवर. की चमत्कार असा की 6:30च्या बसच्या आधी एक 5ची बस होती. ती बस पकडून आम्ही निघालो. बसने आम्हाला सोडलं नसरापूर फाट्यावर. तिथून आम्ही प्रायव्हेट टॅक्सी पकडून निघालो. स्वारगेटला आम्हाला काही ट्रेकर्स मिळाले होते, जे की टोटल आम्ही 10 जण झालो होतो. सगळं मस्त चाललेलं आणि त्यात झालं एक कांड. जी टॅक्सी आम्ही पाहिलेली ती सारखी बंद पडत होती. मग काय, चलो दे धक्का असं करत करत थोडं पुढे गेलो, पण ती काही चालूच होईना. सो फायनली त्या ड्रायव्हरने आम्हाला दुसरी गाडी पाहून दिली आणि फायनली 1.5-2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो गुंजावणे गावामध्ये, जिथून आमचा मेन ट्रेक स्टार्ट होणार होता. गुंजावणे गावामध्ये रेडी झालो आणि ट्रेकला सुरू केले. आम्ही ट्रेकसाठी निवडलेला मार्ग होता चोर दरवाजा. काय घडलं चोर दरवाजात आणि काय ती मजा ते सांगतो नेक्स्ट पार्ट मध्ये.